एक दगड आहे फक्त ज्याच्यात हा दगड दिसतोय का हा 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 जी मंडळी उभी आहेत ना इथं हे बांगलादेशची बॉर्डर आहे दगडाच्या अलीकडं भारत वेलकम टू इंडिया बांगलादेश बॉर्डर কি নৌকাওয়ালা কোথায় তাই तर गंमत बघा हा BSFचा जो जवान उभा आहे याच्या पाठीमागे बांगलादेश आहे ही गंमत बघा हे बांगलादेश यांच्या पाठीमाग हे BSFचे जवान आमचे ते शिट्टे वाजून फक्त सांगतात इथं जावा इथं जावा सेंट्रीची ड्युटी बदलली नवीन सेंट्री आले आता तिथून हे बांगलादेश बॉर्डरचे पोलीस हां तिकडे आपल्याला फ्रूट्स वगैरे घ्यायला जाता नाही केक द्या काही रुको जरा सबर करो ये हम है ये बांग्लादेश का बॉर्डर है ये कयानी का खेत है हमारी पारी हो रही है पारी बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ